नमस्कार। सध्या मी आगरवाडा पंचायत क्षेत्रातील बोडको धेनू या मुख्य रस्त्याच्या बाजूला आहोत आणि या मुख्य रस्त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर या रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात गार्बेज कचरा फेकण्याचा प्रकार घडत आहे। सरकार त्या पंचायतीला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळा निधी कचरा उचलण्यासाठी देत असतो आणि घरातील कचरा उचलण्यासाठी प्रत्येक पंचायत आपल्या पद्धतीने काम करत असते। तरीही काही जे भाडेकरू घरामध्ये राहतात किंवा नागरिक ज्यांच्या घरात किंवा इतर भाडेकरू असतात ते कदाचित या परिसरात हा कचरा फेकत असल्याचा अंदाज स्थानिक लोक नागरिक व्यक्त करत आहेत। आता पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे आणि पर्यटन हंगामात देश विदेशातून येणाऱ्या पर्यटकांचं या ठिकाणी कचऱ्यातून स्वागत होत आहे। भारत देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत नितळ गोय असा एक संदेश दिलेला आहे आणि त्याची कशा पद्धतीने कार्यवाही होते याकडे लोकांचे लक्ष लागून असतात। आपल्या घरातील कचरा ज्यावेळी पंचायतचे कामगार कर्मचारी उचलण्यासाठी येतात तर काही जण तो कचरा देतात, काही जण देत नाही। काही जणांचे भाडेकरू किंवा पर्यटक सुद्धा जो कचरा आपल्याकडे असतो तो प्लास्टिक पिशव्यामध्ये फेकून या ठिकाणी देत असतात। या ठिकाणी जर कचरा आपण जर बघितला तर काही केस कापलेले केस म्हणजे हेअर कटिंग या ठिकाणी कचराही आहे। त्यामुळे हा व्यावसायिक काही जण या ठिकाणी कचरा फेकून दुर्गंधीमय परिसर करत असतात। याच्यावर सरकारने कारवाई करावी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत।